राजकीय परिस्थिती जशी अस्थिर बनलेली आहे, ती अस्थिर राजकीय घडामोडीमुळे नाही, तर गोव्यामध्ये गोव्याचे सन्माननीय मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर हे अनेक महिन्यापासून गोव्यात नाहीत. आधी ते अमेरिकेला होते, आता एम्समध्ये दिल्लीला आहेत. इतरही काही मंत्री आजारी पडले. अनेक राज्य जे आहेत या देशातली, त्यांना एका वेगळ्या अर्थानं सिक स्टेट म्हणून जाहीर करा असं नेहमी सांगतात. बिमारू राज्य, आजारी राज्य, ते आर्थिकदृष्ट्या आजारी असतात. म्हणजे बिहारसारख्या राज्याची काय मागणी असते की आम्हाला सिक स्टेट म्हणून, म्हणजे आजारी राज्य म्हणून जाहीर करा, म्हणजे आम्हाला आर्थिक मदत केंद्राची मिळते. पण गोवा हे शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या सिक स्टेट म्हणून जाहीर झालेलं आहे. गोव्याचे अनेक मंत्री आजारी आहेत. त्यातले काही मंत्री अमित शहा यांनी बदलले परवा. पण आता हे गोवा राज्य हे फक्त काही महिन्यासाठी कुठे ढकलायचं आणि योग्य वेळ पाहून विधानसभा बरखास्त करायची आणि कदाचित लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र घ्यायच्या, अशा प्रकारची योजना आता दिसते. या सगळ्या प्रकाराकडे आज तरी शिवसेना तटस्थपणे पाहते आणि आपल्या संघटना बांधणीचं काम करते. उद्याच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका आम्हाला लढायच्या आहेत. त्या संदर्भात आम्ही आमच्या पद्धतीनं बांधणी करतो.